तुम्हाला AI वापरून महिन्याला 50,000 रुपये कमवायचं असेल तर हा व्हिडिओ आत्ताच सेव्ह करून घ्या. 2025 मध्ये AIचं मार्केट $700 बिलियन आहे आणि 2033 पर्यंत ते 4.8 ट्रिलियन होणार आहे. पण बहुतेक लोक अजूनही AIचा फक्त टाइपरायटर सारखा यूज करतात. तुम्ही AIच्या मदतीने लँडिंग पेजेस, वेबसाईट डिझायनिंग, AI प्रोडक्ट्स ऑटोमेशन इतकंच नाही तर AI सेल्स एजंट सुद्धा बनवू शकतात, जे कस्टमरला कॉल करून तुमचा प्रोडक्ट किंवा सर्व्हिस सेल करू शकतात. सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे सर्व तुम्ही फ्रीमध्ये शिकू शकतात. मी खूप रिसर्च करून एक संपूर्ण रोडमॅप तयार केला आहे, ज्यात कोर्सेस पासून रिसोर्सेस पर्यंत सर्व काही आहे. जर तुम्हाला रोडमॅप हवा असेल तर कमेंट करा, AI मी तुम्हाला पर्सनली शेअर करून देईल. पण हो, फॉलो केलं असेल तरच लिंक येईल, त्यामुळे फॉलो करा. आणि जर तुम्हाला सिरियसली AI शिकायचं असेल तर माझा नेक्स्ट व्हिडिओ मिस करू नका.